एकच मसाला तुमका टाकूचा लागतो, बाकी काय टाकूची पण आतमध्ये गरज नाही. आणि आता ही रक्ती टाकायची. चला आता आपली रक्ती तयार असतात. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. मंडळी आजचा थंबनेल टायटल बघितलात तर तुमका कळलं असतं आज आपण काय बनवतो. तर आज आपण बनवतो रक्ती. आईकुडामधनं रक्ती घेऊन इलेली असा, आणि आता खूप टाईम झालो आपण बनवल्यानंतर. जो एकदम आपल्या चॅनलची सुरुवात होती तेव्हा आपण एकदा इकडे बनवलेलो माडातच, आणि आज बऱ्याच टाईम नंतर बनवतो, म्हणजे 1.5 वर्षानंतर रक्ती बनवतो बाहेर. तर जाऊया, आई तिकडे साफसफाई करता, लगेच आपलं सेटअप ब्लॉग घेऊया. मस्त सारवून ठेवलेला आता आपल्या कामा घेता. तर चला आईकडे जाऊया. हे बघा आई, संध्याकाळचा टाइम आहे, 4 वाजून गेलेत, पण आता ऊन येता. ऊन भयानक असं. ऊन भयानक असा. आधी झाडू मारून घेऊया, सावलेल्याचा फायदा बघा. आमचा माडातला खळा मस्त. माडातला खळा पटापट झटपट सेटअप करूया आपलं लगेच. आणि आज आपण साहित्य कशात आणलं होतं रे बघा. आज आई पिशवीत घेऊन येली आहे येताना. कटिंग बोर्ड वगैरे सगळं आपलं आणलेलं असा. पटापट ही दिशा म्हणजे आमच्याकडे उत्तर असा, पूर्व पश्चिम. आता सूर्य मावळत चाललो, तसं तसं आता ऊन चेहऱ्यावरती बसत राहतं संध्याकाळपर्यंत. आमच्या सगळ्यांच्या घराच्या पुढे तुमका असे मिळतले हे बघा उत्तरेक. फक्त आमच्या वरच्या घराचं पुढे जरा वेगळा ना, उगवता पूर्वेक असा. सूर्यकिरण लगेच घरात पडतं सकाळ सकाळी. फक्त आम्ही सकाळी लवकर उठा करू. झाला आता पटपट गॅस वगैरे मी घेऊन येते पटापट. एक मदत करूया चला. अर्धा काढून ठेवलंय मी. बस साहित्य इकडेच असं काढलेला खालच्या घराकडे. नाही सिलेंडर नेलंय, टोप रवलेत. हे टोप असत घेऊन जाऊया चला. नमस्कार, आता आपलं सेटअप डन झालेलं असा. तुम्ही बघू शकता शेगडी असा, मसाले, पाणी, टोप, रक्ती आणि ह्याच्यातच मिसवाला टाकून आणलं आहे. आणि आता आपण काय करतलो, याच्यात पाणी टाकतलो आणि मीठ टाकून उकडवतलो. आणि ही आपल्या 50 रुपयात मिळालेली आहे, एकदम स्वस्त आहे तसे. हे बघा एक गोळं आता आपलं 50 रुपयात मिळालं. आणि याच्यात भरपूर जाताना बऱ्यापैकी जातली ना. आता तुमका दिसतली किती होतली. आणि आपण काय करूया, ह्याच्यात पाणी टाकूया. वारा जरा जोरदार येता. संध्याकाळ झाले ना, वारे भरपूर असतात. ढाकणं ठेवूया, उकडून घेऊया. आता बनव काय काय लागतं ना उकडापर्यंत तुमका त्याची माहिती सांगतोय. आईकडनं विचारून घेऊया. आम्ही आमच्या पद्धतीत बनवतो मालवणी. तर आई ह्या बनव आपण आता काय काय लागतं. एक तर रक्ती आपण उकडत ठेवलो, त्याच्यासोबत आपण अजून काय साहित्य लागतं. त्याच्यात सोला टाकली, मीठ आता मीठ टाकते. आणि तेल, मसालो, हळद हळद, भांडा. पाणी टाकूची काही गरज नाही. उकडल्यानंतर आपल्या इतकी 4च वस्तू लागतले. कांदा, टोमॅटो बघा मी ढाकून ठेवले कारण कचरा जातो वारा. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. आता आपण केलं ना नीट क्लीन व्यवस्थित. थोडक्यात आम्ही खळ्यावर जेवण करतो असं वाटतं आमका. माडात खळ्यावरच्या जेवणाची चव एकदम जबरदस्त भारी वाटतं. सध्या तर क्वचित कोण कोण पार्टी वगैरे असे करतात. नाहीतर पहिली खळ्यावरती मळण्याची वगैरे कामं चालायची आमची. काय आता आम्ही शेती तर नाही करनो. तच बरेच देवपानं वगैरे असतात. आमचं पण असतं रे, पण आम्ही घरात शिजवतो. आता काय किती वेळ लागतो उकडात तरी? एक 10-15 मिनिटं लागतात. 10-15 मिनिटात आपलं काम होतं. होय ना. वाऱ्यामुळे वाईट गोंधळ, कारण वारं असं खूप लागतं. आता आपली रक्ती बघा उकडून तयार झालेली असा. आता आपण ही ताटात काढूया आणि ह्याचे तुकडे मारू. हे बघा बनवून जास्त वेळ लागायचो नाही, एकदम लगेच जाताला ना. तुम्ही कुस्करून पण घेऊ शकताय, हवी तशी. आपल्या हवी तशी. सेम केक वाटतात ना ते.
याचे केकचे स्लाइस असतात तसे. हो. जसे आपल्या हवे लहान मोठे तुकडे करून घेऊ शकताय. ही थोडीफार रवली तरी काय नाही, कारण ती आता बनवताना ओके होऊन जाते ती. हा, ही थोडी राहतात, पूर्ण एकदम तशी ह्या जाणार नाही. ती ही आता शिजान येतली. रक्त असता तसाच असता मग फक्त तर शिजवचा लागतं. हा, आणि या डायरेक्ट घेतात मला गोल जाता काय भांड्यात ठेवतात. जशा भांड्यात ठेवशील तो आकार येतलो. हां हां हां. आता आपण व्यवस्थित पीस कट करून घेतलेले आहेत. तुम्ही कुस करू पण शकताय. तुमका दाखवते, हे बघा, अशी घ्यायची, अशी कुस करायची अशी. आणि आता ही फोडणी घालू होय. आता आपल्या मालवणी पद्धतीतली रेसिपी बघा कशी बनवतो आता. रक्ती मस्त मसाल्याचा आपण आपलो मालवणी भाजको मसाला यूज करतो, जो की आपण विक्री करतो. तुमका एक रिझल्ट पण कळान जाईल मस्त. हा, मसाल्याचं. हां, कशी होता कशी नाही काय ती. आपली अजून एक 10 किलोची ऑर्डर उद्या का हां, उद्याक जाऊची असं झाले आता एका सीझन महिन्यात. सुरू झालं. येस. आणि आता लवकरच आम्ही आता 2-3 दिवसानंतर तुमका ना, गेल्या वर्षी पण आपण सामान कुठनं घेतो त्याचा व्हिडिओ केलेलो. तर आता पण येतो की सामान मिरची वगैरे कुठनं घेतो काय काय. हा, आता कांदा टाकूया. कांदा परतून घेऊया. वारं लागतं. टाकूया आला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट. तुमका होई तर थोडी हिरवी मिरची पण टाकू शकता एखादी, तिखट होण्यासाठी. आणि त्याचे ह्या चव पण जरा वेगळी येतं, बरी येतं ते. आता टाकूया हळद. हळद आपल्या मसाल्यात हा, तरी पण वैसे टाकूया. ही गावठी हळद आहे. आणि आता आपलं मालवणी मसाला हा बघा. परतून घेऊया. कलर बघू शकता. आता मसाल्याचा कलर बघा. आणि याच्यात वेगळं कुठचा मसाला आपण यूज करणं नाही. आणि आता टाकूया मीठ. फक्त एकच मसाला तुमका टाकूचा लागतो, बाकी काय टाकूची पण आतमध्ये गरज नाही. टाकायची गरज नाही. आणि आता ही रक्ती टाकायची. तुम्ही जर नॉनव्हेज लवर असतात तरच तुमका ही डिश आवडतली, नाही तर नॉनव्हेज न खाणाऱ्या काही आवडायची नाही जरा पण. आणि थोडासा जर कच्चा रावला तर शिजायसाठी जरासं पाणी टाकायचं. म्हणजे मसालाही जळायचा नाही आणि वाफेवरती शिजन पण येतं. लो गॅसवर ठेवायची. हां,
थोडंसं पाणी टाकलंस तरी काय आपण हवं तशी होऊ शकता ना. हो जेव्हा असं अजून परत. आता काय करायचं, वाफ काढून घ्यायची एक. चला आता आपली रक्ती तयार असतात. आता वरनं मस्त कोथिंबीर टाकायची. रक्तीचं फायनल लुक बघा आता, काय जबरदस्त वाटतं बघा, एक नंबर. आता प्लेट आपण रेडी करून घेऊया. मस्त शिरो पण इलो आईचो पाठीमागे. दुसरं काही गेला. चला मंडळी, आपली डिश सुद्धा रेडी झालेली असा. तर येवा तुम्ही सुद्धा खाऊ, तुम्ही सुद्धा बनवा अशीच मस्त आमच्यासारखी. आणि मसाला मागवायचा असलो तर नंबर खाली दिलेलो असा, तर डायरेक्ट व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुमका होम डिलिव्हरी मिळून जातली. आणि अशी नक्की आमचा मसाला ट्राय करून एकदा खाऊन बघा आणि रिझल्ट कमेंट करून सांगा. एकदम मस्त. बाकीचे आता सगळे इकडे जो तो घेतले एन्जॉय करते. बाबू पण इलो हा. बाबू खालं शिरो आणि मसाला भाऊ बाई. मिनी दादा कसे आहे? आता सेटअप सगळं पॅकअप करतलो. चला पप्पाकडे, पप्पांचो बोको भी आता जिमी आमच्या. जिमी हे जिमी कळ काढतं जिमनं इलो आमचं. चला ओके, चला. व्हिडिओ आवडलो तर आईच्या एफर्टसाठी नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला बाय बाय.